हॅलो फ्रेंड्स, आपण त्या सप्टेंबर 2021 या क्वेश्चन पेपरमधील पुढचा 5th क्वेश्चन आपण आज या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहे. तर लक्षात घ्या, फाइंड द व्हॅल्यू ऑफ के इफ द स्लोप ऑफ द लाइन्स रिप्रेझेंटेड बाय x स्क्वेअर प्लस kxy मायनस 3y स्क्वेअर इक्वल 0 इज ट्वाइस देअर प्रोडक्ट. अशी कंडिशन तुम्हाला दिलेली आहे. तर के ची व्हॅल्यू फाइंड करायला सांगितली असते. मी आन्सर असं म्हणतो, आता यामध्ये या इक्वेशन मध्ये दोन लाइन्स आहेत. किती लाइन्स आहेत? दोन. दॅट इक्वेशन रिप्रेझेंट्स द टू लाइन्स व्हिच आर पासिंग थ्रू द ओरिजिन, आणि त्याचे स्लोप्स माहित नाही म्हणून त्याला मी म्हणतो लेट m1 and m2 be the slopes of lines represented by x square plus kxy minus 3y square equal to 0. या लाइन मध्ये असणाऱ्या दोन लाइन्स, या इक्वेशन मध्ये असणाऱ्या दोन लाइन्स आहेत. त्या लाइन्स मध्ये दोन स्लोप m1 आणि m2 आहेत. देयरफॉर मी काय करतो, इक्वेशन कंपेअर इक्विट ax square plus 2hxy plus dy square equal to 0. Therefore a equal to 1. हे बघा, x square चा कोएफिशिएंट आणि x square चा कोएफिशिएंट कंपेअर करायचा. तो आला 1. 2h equal to k and b equal to -3. म्हणजे 2h च्या शेजारी बरोबर कोणाशी कंपेअर करायचा? k शी कंपेअर करायचा, आणि -3 हा b शी कंपेअर करायचा. आता आपल्याला फॉर्म्युला असतो, बट सम ऑफ द स्लोप्स m1 प्लस m2 इक्वल टू -2h बाय b असा फॉर्म्युला असतो. सम ऑफ द स्लोप, कारण त्याने काय म्हटलेलं आहे, द फाइंड द व्हॅल्यू ऑफ के सम ऑफ द स्लोप्स. काय म्हटले? सम ऑफ द स्लोप्स ऑफ द लाइन्स रिप्रेझेंटेड बाय दिस इक्वेशन इज ट्वाइस देअर प्रोडक्ट. म्हणजे प्रोडक्ट मी शोधायला पाहिजे, आणि सम ऑफ द स्लोप्स. फॉर्म्युला आहे -2h बाय b. -2h ची व्हॅल्यू तुमच्याकडे आहे. लक्षात घ्या कसं कंपेअर केलंय. याचा कोएफिशिएंट याच्या कोएफिशिएंटशी, xy चा कोएफिशिएंट xy च्या कोएफिशिएंटशी, आणि b चा कोएफिशिएंट b च्या कोएफिशिएंटशी. म्हणजे y स्क्वेअर चा कोएफिशिएंट b आहे, y स्क्वेअर चा कोएफिशिएंट -3 आहे. आता -2h व्हॅल्यू k आहे, आणि b ची व्हॅल्यू -3 मायनस प्लस तुमच्याकडे व्हॅल्यू मिळाला k/3. अँड प्रोडक्ट मीन्स m1 m2 a by b हा फॉर्म्युला असतो. a is 1, b is -3, so -1/3. बाय कंडिशन काय आहे? बाय कंडिशन काय आहे? m1 प्लस m2 ही ट्वाइस देअर प्रोडक्ट. म्हणजे सम ऑफ द स्लोप आर द ट्वाइस देअर प्रोडक्ट. m1 प्लस m2 हे प्रोडक्टच्या ट्वाइस आहे. तर m1 प्लस m2 ची व्हॅल्यू तुमच्याकडे काय आहे बघा, तर k/3 आहे. k/3 ते पुट आउट करतो, इक्वल टू 2 इंटू याची व्हॅल्यू काय आहे? -1/3. 3 ला 3 कॅन्सल. k इक्वल टू -2 व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायची होती. k ची व्हॅल्यू फाइंड करायची, ते व्हॅल्यू लक्षात घ्या. तर कंडिशन काय आहे? तर सम ऑफ द स्लोप इज द ट्वाइस देअर प्रोडक्ट. म्हणजे सम ऑफ द स्लोप मीन्स m1 प्लस m2, ट्वाइस देअर प्रोडक्ट म्हणजे 2 इंटू m1 m2 असं लिहून घ्यायचं. सम ऑफ द स्लोप्स आपण फाइंड काढलेले आहे k/3, आणि 2 m1 m2 -1/3. 3 ला 3 कॅन्सल केलं आपण, आणि राहिला तुमच्याकडे k इक्वल टू 2 इंटू -1 -2 k ची व्हॅल्यू मांडाय. समजली का? बघा, अतिशय सोपं. आणि प्रत्येक एक्झाम्पलमध्ये अशी कंडिशन जर दिली, 2 मार्कचं एक्झाम्पल असते, तर हेच फॉर्म्युला यूज करा. पाठ करून ठेवा. m1 प्लस m2 इक्वल टू -2h बाय b, m1 m2 a बाय b. लक्षात, अशा पद्धतीने एक्झाम्पल तुम्हाला देऊ शकतील, आणि ते 2 मार्क्स असतंच. एक फिक्स एक्झाम्पल असतंच, लक्षात ठेवा. तर तो एक्झाम्पल पुढे बघा. पुढचं एक एक्झाम्पल असं आहे, क्वेश्चन 6. शो दॅट the point A 3, 2, -4, B
9, 8, -10, and C -2, 3, -3, 1 are कोलिनियर. हे 3 पॉइंट जे आहेत ते कोलिनियर आहे प्रूव्ह करायचं, म्हणजे एका रेषेत आहे. कोलिनियर म्हणजे वन लाईन. कोलिनियरचा अर्थ एका रेषेत म्हणजे एका लाईन मध्ये आहे, हे आपल्याला शो करायचं आहे. तर कसं बघा, लेट A bar, B bar, C bar are position vectors of capital A, capital B and C respectively. हे आपल्याला माहिती आहे, आपण असं सपोज करत असतो नेहमी. ओके, तर आता हे बघा, तर A bar इक्वल therefore A bar इक्वल टू त्याला IJK जॉइन करायचे. 3I प्लस 2J मायनस 4K IJK जॉइन केले. B bar इक्वल टू त्याला IJK जॉइन करा. 9I प्लस 8J मायनस 10K आणि हा C bar जॉइन त्याला C bar ले IJK जॉइन करा. मायनस 2I मायनस 3J प्लस K. हे झालं तुमचा. आणि मग AB बार फाइंड करायचा आहे. AB बार and AC बार फाइंड करायचा आहे. AB बार मीन्स B बार मायनस A बार माहिती आहे. AB बार मी वेक्टर मीन्स B बार मायनस A बार उलट करायचं. B बार मायनस A बार आणि AC बार मीन्स C बार मायनस A बार. सो put the values of B bar and A bar. A bar ची व्हॅल्यू हा आहे वेक्टर, B bar ची व्हॅल्यू हा वेक्टर आहे आणि C bar ची व्हॅल्यू हा वेक्टर आहे. लक्षात घ्या. मग मी इथं तुम्हाला B bar 9I प्लस 8J मायनस 10K मायनस A बार 3I प्लस 2J मायनस 4K हे फाइंड करून घेतो पहिला. 9I प्लस 8J मायनस 10K याची साइन चेंज करून घेतो मायनस मुळे. मायनस 3I मायनस 2J प्लस 4K आणि मग जे काय आन्सर येईल तो तुमचा वेक्टर काय येईल पहा. 9I मधून मायनस 3I गेला तर 6I राहिला तुमच्याकडे. काय राहिला? 6I राहिला तुमच्याकडे इक्वल टू 6I. 8J मधून 2J मायनस गेला 6J आणि 10K मधून 4K मायनस गेला मायनस 6K. हे तुमचा अशा पद्धतीनं हा काय मिळाला? AB बार मिळाला. AC बार आपण फाइंड करूया. तो कसा असेल? C बार मायनस A बार. That is C bar is 3J plus K minus A bar means 3I plus 2J minus 4K minus 4K. Sign change करू घेऊ. minus 2I minus 3J plus K. Sign change minus 3I minus 2J plus 4K equal to minus 3 minus 2 minus 5I minus 3 minus 2 minus 5J plus 4 plus 1 plus 5K. आणि हे झाल्यानंतर यांचा जर रेशिओ जर सेम आला तर म्हणायचं कोलिनियर आहे. लक्षात घ्या. आयचा कोएफिशिएंट डिवाइडेड बाय आयचा कोएफिशिएंट, जेचा कोएफिशिएंट डिवाइडेड बाय जेचा कोएफिशिएंट, केचा कोएफिशिएंट डिवाइडेड बाय केचा कोएफिशिएंट सेम आला तर म्हणायचं ते कोलिनियर आहे. बट A1 by A2 equal to अपन 6 by minus 5 B1 by B2 equal to B1 B2 म्हणून 6 by minus 5 and C1 by C2 equal to minus 6 by 5. सेम आहे हे सगळे. जरी मायनस हा आपण हा मायनस वर घेतला, हा मायनस वर घेतला, हा मायनस इथे घेतला, सेम आले बघा. आणि हे सेम असल्यामुळे therefore AB bar and AC bar are दोन वेक्टरचे स्केलर मल्टिपल ऑफ इच अदर. ठीक आहे. किंवा AC बार हे जे वेक्टर्स आहेत, हा वेक्टर्स काय असणार आहे तर त्याच्यातला दोन वेक्टर मध्ये A हा कॉमन पॉइंट असल्यामुळे आर वेक्टर्स आणि A इज अ कॉमन पॉइंट So A, B,
आर कोलिनियर. म्हणजे लक्षात घ्या त्याचा रेशो जर सेम आला आणि येतो रेशो जर त्यांच्या आयच्या कोएफिशियंटचा रेशो जेच्या कोएफिशियंटचा रेशो आणि केच्या कोएफिशियंटचा रेशो जर सेम आला तर म्हणायचं ते कसे आहे तर कोलिनियर आहे. म्हणजे पहिल्यांदा काय करून घ्यायचं दिलेले पॉईंट्स असतात त्या पॉईंट्सला आयजेके जोडून घ्या. दिलेल्या पॉईंट्सला सगळ्यांना आयजेके जोडून घ्या. एबी बार फाइंड करा आणि पुन्हा एसी बार फाइंड करा. एबी बार फाइंड केला बी बार मायनस ए बार, एसी बार फाइंड केला सी बार मायनस ए बार आणि मग ते तुम्हाला एबी बार आणि एसी बार तुम्हाला दोन गोष्टी मिळत जातील. समजलं का बघा बरं. हे जर समजलं असेल तर आपण पुढचा एक क्वेश्चन पाहूया. काय क्वेश्चन आहे बघा. फाइंड द कार्टेशियन इक्वेशन. क्वेश्चन काय बघा. क्वेश्चन फाइंड क्वेश्चन नंबर 7. फाइंड कार्टेशियन इक्वेशन. कार्टेशियन इक्वेशन of the line passing through A2 to 1, A2 to 1, B130 and C. B दोन मार्क्सचा क्वेश्चन आहे. या दोन पॉईंट मधून जाणाऱ्या लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं. ठीक आहे, काय अवघड नाही. इकडे बघा. तर ह्या दोन पॉईंट मधून लेट मी काय म्हणतो लेट x1 y1 z1 कुठला पॉईंट आहे हा 2 2 1 या पॉईंट मधून एक ते लाईन पास होते आहे अँड x2 y2 z2 हा 130 या पॉइंट मधून एक पास होते आहे. मग इक्वेशन ऑफ अ लाइन पासिंग थ्रू 2 पॉइंट्स. देयरफॉर इक्वेशन ऑफ अ लाइन इज x minus x1 divided by x2 minus x1, y minus y1 divided by y1, z minus z1 divided by z2 minus z1. असे इक्वेशन ऑफ लाइन पासिंग थ्रू द 2 पॉइंट्स व्हॅल्यू पुट आउट करायच्या. x1 I y1 z1 x2 y2 z2. x minus x1 is 2, x2 minus x1 1 minus 2 equal to y minus y1 2, y2 minus y1 and z minus z1 is 1 and z2 0 0 minus 1. बघा x minus x1 y minus y1 z minus z1 x2 minus x1 y2 minus y1 x2 minus x1 y2 minus y1 z2 minus z1 आणि झालं आन्सर x minus 2 divided by minus 1 हे दोघं सबट्रॅक्शन y minus 2 divided by 1 आणि z minus 1 divided by minus 1 is required इक्वेशन ऑफ लाइन. बघा बरं तुमचं हे इक्वेशन तुम्हाला लक्षात आलं का. त्याला म्हणायचं रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाइन. समजते का बघा. हा क्वेश्चन हा जर व्हिडिओ तुम्हाला जर का समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि स्टडी करा. ओके, थँक्यू.